हॅलो एव्हरीवन अँड वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सुंदर असं शिवजीचं मंदिर कसं बनवायचं. ओके, तर त्याच्यासाठी मी काय केलं, इथे एक प्लास्टिकचं कंटेनर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं एक फांदी टाकली, थोडीशी ओली पाहिजे फांदी म्हणजे ती बेंड होईल. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये माती टाकली आणि अशी याच्यामध्ये झाडं लावून घ्यायची. सो स्टेप्स खूप सिम्पल आहेत. तर हा व्हिडिओ नक्की ट्राय करा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक शेअर अँड सबस्क्राईब टू माय यूट्यूब चॅनल.